हे समुद्रातले काळे खेकडे आहेत, हे गावसून आणले आहेत. ते आता आपण साफ करून घेणार आहोत. जिवंत खेकडे आहेत. खेकडे आपण चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. खेकडे चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण हे कसे साफ करायचे ते बघणार आहोत. हे खेकडे आम्ही गावावरून आणले आहेत. तर आता साफ करून घेऊया. पहिल्यांदा आपण हे कवच काढणार आहोत. वरचं कवच इकडूनच पकडायचं, ह्या बाजून पकडायचं नाहीये. ह्या साईडनेच कवच पकडून इथे हात पकडून असं काढायचं आहे. आता ह्या साईडचा जो भाग असतो तो हा काढायचा. इथून हा भाग निघाला. हे साईडचं आपण काढून टाकलं आहे. आता आपण इकडचं पण काढून घेणार आहोत. हे जे भाग दिसतो आहे हे काढून टाकायचं आहे. हे काढून टाकले. हे छोटे पाय त्यांचे काढून घ्यायचे आहेत. त्याला डेंगरे म्हणतात, कुर्लेचे. आमच्या गावाला ह्याला कुर्ले म्हणतात. हे काढून घ्यायचे. खेकडा पूर्ण साफ करून झाला आहे. जर तुम्हाला अखंड पाहिजे असेल तर तुम्ही असं अखंड ठेवू शकता, आणि तुम्हाला त्याचे तुकडे करायचे असतील तर यातून असे 2 भाग करून घेऊ शकता. खेकड्यांचे पाय काढल्यानंतर मिक्सरला किंवा पाट्यावरती जाडसर वाटून घ्यायचे, आणि त्याच्यात जो रस असतो तो घ्यायचो. त्यामुळे रसा चांगला टेस्टी बनतो. कोणाला जरी भरलेले खेकडे बनवायचे असतील तर हा कवच त्याला वरती ठेवायचं लावून, आणि त्यामध्ये आतमध्ये जो हा भाग असतो मधीच तो काढून टाकायचा. हा भाग असतो, हा त्याचा जीव असतो, आणि ह्याच्यामध्ये कडवटपणा असतो. तर तो खेकडे बनवते वेळी हे पहिलं काढूनच टाकायचं. आणि तुम्हाला खेकडे भरलेले करायचे असतील तर ह्याच्यामध्ये वाटण भरून आपण ते असं उलटं खेकडेला असं लावायचं आहे. त्यामुळे हे त्यातलं आतलं काढायचं नाही. जर तुम्हाला रसा बनवायचा असेल तर आतलं सगळं काढून घ्यायचं. अशा प्रकारे खेकडे साफ करायचे आहेत. साफ करायच्या अगोदरच 2-3 पाण्यामध्ये खेकडे धुवून घ्यायचे आहेत, आणि साफ केल्यानंतर खेकडे धुवायचे नाही आहेत.